नमस्कार, मी डॉक्टर तिडके, फाउंडर आणि डायरेक्टर डॉक्टर तिडके क्लासेस बीड. 5 मे 2024 रोजी नीट UG एक्झाम कंडक्ट करण्यात आली आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेमध्ये खूप चांगलं यश मिळवलेलं आहे. डॉक्टर तिडके क्लासेसचा खूप मोठा रिझल्ट या क्लास या एक्झाममधून जनरेट झालेला आहे. सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांचं आणि पालकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी तयारी करत असतात आणि तयारी करत असताना काही विद्यार्थी यशस्वी होतात, काही त्या यशस्वी होण्याच्या सीमा रेषेजवळ पोहोचलेले असतात आणि काही विद्यार्थ्यांना कमी मार्क पडतात. पण विद्यार्थी मित्रांनो, आज हा खास व्हिडिओ जो बनवला आहे मी, तर तो यासाठी बनवला आहे की ज्या विद्यार्थ्यांना थोड्याफार अडचणीमुळे त्यांना जे यश पाहिजे होतं ते भेटलं नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी पुढे काय केलं पाहिजे आणि कोणता निर्णय घेतला पाहिजे या संदर्भामध्ये हा आजचा व्हिडिओ आहे. मी सर्वप्रथम तर तुम्हाला असं सांगेल की खुशिया मिलती नहीं मांगने से मंजिल मिलती नहीं राह पर रुक जाने से. भरोसा रखो खुद पर और उस ईश्वर पर, क्योंकि सब कुछ देता है वो सही वक्त आने पे. मित्रांनो, तुम्ही प्रयत्न केलेत पण कदाचित तुमचा योग्य टाइम नसेल, योग्य वेळ नसेल, म्हणून कदाचित थोडीफार अडचण आली असेल. हरकत नाही, आपण प्रयत्न परत करू शकतो आणि जे तुमचं ध्येय आहे ते आपण मिळवू शकतो. पण हा आत्मविश्वास तुमच्यामध्ये असणं खूप आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की एक वर्ष मी ड्रॉप घेतला, रिपीट केलं, तर मी डेफिनेटली माझ्या ध्येयाला गाठू शकतो, तर मला असं वाटतं की तुम्हाला 100% चान्स घ्यायला हरकत नाही आणि त्या उद्देशानं तुम्ही प्रिपरेशन करायला हरकत नाही. कारण मी माझ्या समोर कितीतरी विद्यार्थी असे पाहिलेत की एक ड्रॉप घेतात, दोन ड्रॉप घेतात आणि शेवटी ज्यावेळेस ते सक्सेस भेटतं, ज्यावेळेस ते MBBS साठी क्वालिफाय होतात, तर तो जो आनंद आहे मित्रांनो, तर तो खूप मोठा आहे, त्याची बरोबरी आपल्याला करता येणार नाही. प्रयत्न करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या बुद्धीवर विश्वास असला पाहिजे. आपण मेहनत करू शकतो, आपली कष्ट करण्याची तयारी आहे हे जर तुम्हाला माहीत असेल, तर तुम्ही डेफिनेटली हा निर्णय घ्यायला हरकत नाही आणि त्या उद्देशानं प्रिपरेशन करायला हरकत नाही. खूप सारे विद्यार्थी आहेत. काल एक विद्यार्थी मला येऊन भेटला की सेमी गव्हर्नमेंट साठी तो क्वालिफाय झाला आहे, MBBS साठी लागत आहे, पण तरी पण त्याची इच्छा आहे की सर, मला असं वाटतंय की मी अजून एक वर्ष तयारी करावी आणि महाराष्ट्रातलं मला टॉप गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भेटावं, याच्यासाठी सर मला प्रयत्न करायचे. म्हणजे इच्छाशक्ती बघा तुम्ही. ऑलरेडी तो MBBS साठी क्वालिफाय झालेला आहे, तरी पण त्याची इच्छा आहे की मला चांगलं कॉलेज पाहिजे, मला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज पाहिजे, आणि याच्यासाठी तो अजून परत तयारी करण्याची इच्छा दर्शवतोय. म्हणजे तुम्ही अशा स्टुडंटकडून इन्स्पिरेशन घेण्यासारखं आहे. या ठिकाणी प्रत्येकजण सक्सेस होऊ शकतो, पण ती इच्छाशक्ती, ती मेहनत करण्याची तयारी ही तुमच्यामध्ये असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही घेतलेलं डिसिजन पूर्ण एक वर्षभर तुम्हाला त्याला सिद्ध करण्यासाठी, पूर्णत्वाकडे नेण्यासाठी मेहनत करायची आहे हे तुम्ही सुरुवातीला स्वतःला सांगणं आवश्यक आहे. आणि त्यानुसार जर आपण वर्षभर अभ्यास केला तर आपल्या निकालामध्ये कुठलीही अडचण येत नाही, खूप चांगल्या लेवलचा निकाल तुम्हाला भेटू शकतो.
मला फेल झाल्यानंतर थोडं दुःख होणं साहजिक आहे, माणसाला फिलिंग्स आहेत, मार्क कमी पडले असतील, दुःख होणं आवश्यक आहे. जेवढं तुम्ही स्कोर एक्सपेक्ट केला असेल तेवढा आला नाही याबद्दल तुम्ही नाराज होऊ शकता, पण हे दुःख, ही नाराजी ही परमानंट नाहीये मित्र. याच्यातून बाहेर येण्यासाठी अजूनही तुझ्याकडे टाइम आहे, तू स्वतःला सिद्ध करू शकतो आणि तुझं जे ध्येय आहे तर ते पूर्ण करू शकतो. तुमच्या समोर आजूबाजूला तुमचे नंबर ऑफ मित्र असू शकतात ज्यांनी रिपीट केलंय आणि ज्यांनी रिपीट करून या एक्झाम मध्ये सक्सेस मिळवले. कदाचित आजचा नंबर त्याचा असेल, उद्या तुमचा असू शकतो. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही एक चान्स घेऊन स्वतःला सिद्ध करू शकता तर डेफिनेटली तुम्ही नीट रिपीट करण्याचा डिसिजन घ्या. आणि घेतलेल्या डिसिजन सोबत डॉक्टर तिडके क्लासेसचा डायरेक्टर म्हणून तुमच्या बायोलॉजीची जिम्मेदारी माझ्यावर असेल आणि ती जिम्मेदारी 100% पूर्ण करण्याची ग्वाही माझ्यामार्फत असते. डीटीसीच्या सर्व विद्यार्थ्यांना बघा, जे वर्षभर आपण पेपर घेतले, ज्याप्रमाणे आपण पेपर कंडक्ट केले, त्याचप्रमाणे एक्झॅक्ट त्याच लेवलचा पेपर एक्झाम मध्ये आला होता. एक विद्यार्थी तर म्हटला की सर आपले 100 पैकी जवळपास 95 क्वेश्चन सर आपण इथल्या आपल्या टेस्ट सिरीज मध्ये रेग्युलर टेस्ट मध्ये कंडक्ट केलेले आहेत आणि बाळांनो याचा प्रूफ मी तुम्हाला येणाऱ्या 2-3 दिवसांमध्ये पूर्ण पेपरवर हायलाईट करून मी दाखवणार आहे. आणि फक्त शिकवणंच नाही, कन्सेप्च्युअल शिकवणं असतं, टेस्ट सिरीज असते, प्रत्येक वीकली टेस्ट असते. क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी मी कटिबद्ध असतो. फक्त सांगेल तसं जर आपण अभ्यास केला तर माझ्या विषयाची जिम्मेदारी मी पूर्णपणे घेणार आहे. ऍज अ बायोलॉजी मास्टर म्हणून, ऍज अ बायोलॉजी एज्युकेटर म्हणून बायोलॉजीमध्ये 360 पैकी 360 मार्क कसे पडतील याच्यासाठी मी काम करणार आहे. मला असं वाटतं की मी बायोलॉजीची काळजी घेतो, तुम्ही फिजिक्स केमिस्ट्रीची काळजी घ्या आणि आपला खूप मोठा रिझल्ट आपण या माध्यमातून जनरेट करू शकतो. थोडेसे मार्क कमी पडलेत हरकत नाही, येणारा काळ तुमचा आहे, तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. आणि यासाठी माझ्याकडं अजून एक छोटीशी कविता आहे तुमच्यासाठी, ती पोयम तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला नक्की छान वाटेल. श्रीकृष्णने साफ कहा है की बस कर्म तुम्हारा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहां निष्फल होगा, हर एक संकट का हल होगा वो आज नहीं तो कल होगा, लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे वो उतना प्रखर निखरता है, हीरे पर जितनी धार लगे वो उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तब धून पर खूब खनकता है, सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा, और हम आदम के बेटे हैं क्यों सोचे राह सरल होगी, कुछ ज्यादा वक्त लगेगा पर संघर्ष जरूर सफल होगा, हर एक संकट का हल होगा आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा. ऑल द बेस्ट गाईज, छान अभ्यास करा आणि स्वतःचं ड्रीम पूर्ण करा, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करा. फॅमिलीसाठी जगण्यामध्ये खूप चांगली मजा आहे, कुटुंबासाठी समाजासाठी काम करायचंय अशी प्रेरणा स्वतःसोबत ठेवून काम करा, तुम्ही 100% सक्सेस व्हाल. डीटीसीचा आपल्यासोबत नेहमी सपोर्ट राहील. थँक्यू व्हेरी मच.